सारथ्य. दोस्तांनो, दिवस आणखी रात्र हा सृष्टीचा नियम आहे. अंधारात निराश होऊ नका. दुःखानंतर सुख हे चिरंतन सत्य आहे. तुम्ही आक्रमिलेल्या पथावर कोणी पुष्पोत्सव करणार नाही आणि पुष्पाच्छादित मार्ग मिळणं हा केवळ अपघात आहे. वळणावळणावरचे पथदर्शक उन्मळून पडले असतील किंवा उखडून टाकले असतील कंटकांनी. चालताना घसराल, कोलमडाल म्हणून काय एखाद्या मदतीच्या हाताची प्रतीक्षा नका करू, कारण तुम्हालाच आता करायला हवंय सारथ्य तुमच्या रथाचं. सत्ययुगाची पहाट. तत्वासाठी जगताना मृत्यूहूनही भयानक असतात इथली संकट आणि दुःखाच्या यातना. सत्ययुग संपले द्वापारयुग. त्रेतायुगानंतर अजूनही संपले नाही सत्य या कलियुगात. पण सत्याचा मार्ग एवढा सुकर राहिला नाही. काटाकुट्याने दगड धोंड्याने माखलेल्या या पथावर मार्गक्रमण करताना थांबायचं नाही. लढत राहायचं अखेरच्या श्वासापर्यंत. कारण हीच भयानकता उद्याच्या उज्ज्वलतेची नांदी आहे. येणाऱ्या सत्ययुगाची पहाट आहे. वेळी अवेळी. मान्य की पीक करपल्यावर झालेला पाऊस आणि वेळ टळल्यावर सुचलेला विचार या दोन्हींची किंमत सारखीच. तरीही आपण तयार असायला हवं वेळी अवेळी पुन्हा पेरणी करण्यासाठी. वारावार. काय वर्णू महती सरल्या दिसांची अवघे विश्व उणे आनंदाशी. पाखरांशी आम्ही केले हितगुज, डौरला वसंत रंध्रोरंध्री. आता न ते गाणे, आता न ती धुंदी, वास्तवाशी आता झोंबाझोंबी. काय तुला सांगू माझी वाताहत अनवाणी माळ तुडविला. कुणासाठी आता शोधावित पुष्पे, काट्यांचे सलने कळू येता. कोणासाठी आता जपावित नाती, म्हणूनच केली वारावार. माझ्या शब्दांना कंट्रीप असतोय मी, तर कधी रक्तानिशी मांस देतोय. सात्विकाचा पोबारा करून त्यांना पेटवायचंय मला. नसा नसातून ठासून भरायचाय तामसीपणा. जे नाचताहेत आज धर्माची भांग पिऊन अपरिपक्व बुद्धीवर. जे स्वतःच्या अस्तित्वासाठी ठेवताहेत ठेवणीत गुंडाळून जातीयतेचं खूळ फक्त त्यांच्यासाठी. कम. तुझ्या कुशीतून जन्म हा देखिला, देह तू पुसीला अनंताचा. तूच माझी माय, तूच माझा बाप, मनी तुझा जप अखंडित. तूच हा लाविला लळा जगण्याचा, स्वप्ने पाहण्याचा दिनरात. असे माझे नाते जुळले तुझ्याशी, धाव कुणापाशी कशा घेऊ. असे असताना असे कसे झाले, पहाडताना स्वप्ने अंधारली. पुण्या प्रमादाचा शाप आम्हा दिला, कंप हा सुटला धरित्रीला. कारस्थान. उचला आता पाखापाकाड्यात पडलेल्या तुमच्या पूर्वजांच्या विजयी तलवारी आणि तुमच्या आमच्यासाठी जन्मांत बनलेल्या या शकुनींचा शिरछेद करा त्यांच्या कुटील कारस्थानासह. कारण आम्हाला तरी लढायचं नाही पुन्हा कुठलं महाभारत. नेता. निवडणुकीत दारूमट पैशाचाही सुकाळ आहे. हात जोडून साखर पेरीत नेता दारात उभा आहे. चोर आणि साव देखील असतात यांचे मित्र. रोज पोकळ आश्वासनांनी जनता मात्र त्रस्त. निवडून येताच आभार मानतात, म्हणतात फेडू बांग. सगळे सोयरे तेवढेच दिसतात, विकासाला देते टांग. शोधलं तरी नेता काही सापड नाही. गरीब बिचाऱ्या जनतेचं मग ग्रहण काही सुटत नाही. जीवन. जेव्हा पाण्याचा प्रवाह उभा लागतो तेव्हा तळागाळा जीवन जगणंच महाग करतो. आव्हान. हे नवयुवा तुझ्या मर्दत्वाला आज आव्हान करतोय मी. 42च्या हुतात्म्यांना समोर ठेवून स्वातंत्र्यानंतरच्या निद्रिस्त तुझ्या मर्दत्वाला आज पुन्हा एकदा तसाच चेतव. तूच वाचवू शकतोस आज माझ्या देशाला व्यसनांच्या गर्तेतून आणि अज्ञानातून. असा ताट उभा रहा आणि छाती ठोकपणे आरोळी ठोक. व्यसनमुक्त समाज, व्यसनमुक्त समाज. अभिषेक.
अपेक्षिलाय मी शरीराच्या रंध्रारंध्राकडून ज्ञानदानाचा निरंतर अभिषेक, आणि त्यासाठी अपेक्षा तुम्ही ओकणाऱ्या प्रत्येक घामाच्या थेंबाकडून शिंपतील मोत्याची. गुरुदक्षिणा. स्वतःच्या शीलरक्षणार्थ एखाद्या कुलस्त्रीने शिंदळीच्या अंगावरची वस्त्रे ओढावीत, तसेच भासलात तुम्ही गुरुदेव गुरुदक्षिणा म्हणून अंगठा मागताना. अश्रू. कित्येकदा आमचे अश्रू स्वतःच प्यालोय आम्ही. एखादा मदतीचा हात येण्यापूर्वीच आमचे डोळे कोरडे पडले होते, पण इतरांचे अश्रू पुसता पुसता हात मात्र अजूनही ओले आहेत. रंग. तुझं ते भल्या पहाटे रांगोळीत रंग भरताना पाहून हसणं केव्हाच माझ्या जीवनात रंग भरून गेलाय. प्रयत्न. आपले बरेचसे प्रयत्न अयशस्वी होतात, म्हणून उदास नाही व्हायचं, कारण पावसाचं कोसळणं तरी एवढं कुठं बिनचूक असतं. सुपीक जमिनीबरोबरच तो खडकाळ डोंगर माळावर सुद्धा कोसळतच राहतो. क्रमाक्रमाने. मंदिर, कत्तल, मस्जिद, मस्जिद, कत्तल, मंदिर, मंदिर, कत्तल. लाखोंच्या कत्तलीतून का जन्मतो भगवान अल्लाह क्रमाक्रमाने. अजूनही दाटतात मेघ, कडारतात विजा, सोसाट्याच्या वाऱ्यानिशी कोसळतो पाऊस. अजूनही पालवतो घाटमाता, किलबिलतात पक्षी, वेलींच्या अंगाखांद्यांवर फुलतात फुले. अजूनही निरपत पाणी भिजतात मुलं गारांसाठी. पर्वतांच्या उतरंडीला वाहतात निर्झर. अजूनही रस्ते स्वच्छ होतात, निथळतात इमारती. संगीताचा नवा नवा ध्वनी उमटतो छपरांवर. अजूनही सर्व काही आखीव रेखीव, तरीही काहीतरी चुकल्यासारखं तुझ्या अनुपस्थितीत. अमराईत लबत लबत उतरायला लागेल पौष पुनवेचं पिठूर चांदणं, आणि ही रात्र उमलत जाईल हळूवार उमलत्या कळीप्रमाणे. साऱ्या आसमंतात दाटून राहील रातराणीचा तरल परिमळ, आणि तुझ्या कंकण नादातून उमटाय लागेल एक सुमधुर जीवन संगीत. तू नसली स्त्री बिघडलं कुठं. तोच चंद्र, तेच चांदणे, तोच चांदणमाळ. जुईच्या मांडवाखाली अजूनही गातात ओठ. गीतांना लावत अर्थ, मन मात्र खिन्न व्याकुळ. एकटा. हजारो लोकांच्या भाऊगर्दीत एकटे पडलात तरी तुम्ही तुमचं अस्तित्व हरवू देऊ नका. लक्षात असू द्या, प्रजेला राजा एकच असतो, तसाच सैन्याला सेनापती देखील. परतीचा प्रवास. नको असताना मनातला कड मनातच दावत त्यानं स्वतःच्या हातानं डाव उधळला. जड झालेली ओढा पावलं त्यानं फरफटत आणली. हळहळणाऱ्या हृदयावर सह्याद्रीचा पत्रा ठेवला आणि वणवा पेटलेल्या मनाला फेकून दिलं साता समुद्राच्या तळाशी. तिला शोधणारे व्याकुळ डोळे त्याने मिटून घेतले आपसे, आणि एक ओली जखम घेऊन चालू केला परतीचा प्रवास. पाऊस कधी दुःखी गळक्या छपरातील गालांवर उघळणारा. पाऊस कधी सुखी रात्रीच्या कुशीतील आईला बिलगणारा. पाऊस कधी गंधीत तुझ्या सोबतीतील माळरानावर झोडपणारा. पाऊस कधी शापित तुझ्या विस्मृतीतील गतस्मृती जागवणारा.